हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? आज आपण लेटर आय साऊंड ई त्याचे सगळे ब्लेंडिंग शब्द आणि वाक्य असं बघणार आहोत. तर पटकन सुरू करूयात. आता लेटर आय चा साऊंड काय आहे? लेटर आय चा साऊंड आहे ई. आणि त्याची ऍक्शन कशी आहे? ई ई ई. पांढऱ्या उंदराची गोष्ट. त्याच्या अंगावर शाई सांडते and it tries to rub it off, squeaking e e e. ठीक आहे. सो लेटर आय साऊंड ई. आता त्याची ब्लेंडिंग्स बघूया. बी आय ब ई बी, डी आय ड ई डी, एफ आय ई फी, जी आय ग ई गी, एच आय ह ई ही, जे आय ज ई जी, के आय क ई की, एल आय ल ई ली, एम आय म ई मी, एन आय न ई नी, पी आय प ई पी, आर आय र ई री, एस आय स ई सी, टी आय ट ई टी, डब्ल्यू आय व ई वी आणि झेड आय झ ई झी. आता आपण एका फॉर्मॅटमध्ये वाचले आहेत, एका प्रकारे वाचले आहेत की लेटर्स वाचले, साऊंड्स वाचले, त्याचे ब्लेंडिंग वाचले, बरोबर. पण आपल्याला अपेक्षित काय आहे आता? कारण आपण सगळे साऊंड आपले शिकून झालेले आहेत, त्याचे ब्लेंडिंग आपण शिकलेलो आहोत. आता गेल्या 2 भागांमध्ये आपण ॲ साऊंड आणि ए साऊंड त्याचे पण सगळे शब्द वगैरे बघितलेले आहेत. आता बऱ्यापैकी प्रॅक्टिस झाली आहे, बरोबर. तर आता हळूहळू साऊंड्सची, लेटर्सची मदत न घेता डायरेक्ट जर आपल्याला ते ब्लेंडिंग वाचता आलं तर तसं आपल्याला करून बघायचंय. म्हणजे बी, डी, फी, गी, ही, जी, की, ली, मी, नी, पी, री, सी, टी, वी, झी अशा प्रकारे ब्लेंडिंग वाचता आले पाहिजे. प्रयत्न करून बघा. आता बघूयात आपले शब्द. हे आपले शब्द. पहिले आपण आता फॅमिली प्रमाणेच, वर्ड फॅमिली प्रमाणेच मी टेबल बनवलेला आहे. तुम्ही ह्याची मदत नक्की घेऊ शकता. आता आय एन ई इन त्याचे शब्द बघूया. ब इन बिन, इन फिन, क इन किन, प इन पिन, ट इन टिन आणि व इन विन. आता दुसऱ्या कॉलम मधले जे शब्द आहेत त्यामध्ये आपण साऊंडची मदत घेणार नाही आहोत, फक्त लेटर वाचायचे आणि शब्द वाचायचे. ठीक आहे. आय जी ई ग इग वर्ड्स, बी आय जी बिग, डी आय जी डिग, एफ आय जी फिग, पी आय जी पिग आणि डब्ल्यू आय जी विग. आता तिसऱ्या कॉलम मध्ये आय पी ई प असे शब्द आहेत, तर ते आपण आता डायरेक्ट वाचायचे. ठीक आहे. डिप, हिप, लिप्स, रिप, सिप, टिप आणि झिप आणि आय डी ई ड त्याचे सुद्धा शब्द आपण 3च शब्द आहेत, पटकन वाचायचे. किड, हिड, लीड. ठीक आहे. आणखीन थोडे शब्द बघूया. आता इथे सी चा साऊंड आहे क. पण हे सगळे शब्द बघितले की बऱ्याच मुलांची भंभेरी ओढते. अरे बापरे, मला 4 अक्षरी शब्द वाचता येत नाही, असं बरेच जण पटकन म्हणून जातात. पण इथे लेटर्स जरी 4 असतील तरी सुद्धा साऊंड किती आहेत? 3च आहेत फक्त. कारण जर पहिला शब्द आपण बघितला तर पी आय सी के म्हणजे लेटर्स 4 आहेत पण साऊंड फक्त 3च आहेत. प ई क, पिक. करेक्ट. तर साऊंडच्या मदतीने आपण वाचले. असे थोडेसे मोठे वाचणारे शब्द तर आपल्याला ते पटकन जमून जाणार आहेत. ठीक आहे. प इक पिक, इक सिक, ट इक टिक, क इक किक, ल इक लिक, व इक क्विक, स्ट इक स्टिक. आता शेवटचे जे 2 शब्द आहेत ते तर आणखीन मोठे आहेत. क्यू यू आय सी के
5 अक्षरी बरोबर. पण त्याच्या साऊंड्स किती आहेत? क्व, ई, क, 3च साऊंड्स आहेत. त्यामुळे क्व, ई, क हे 3 साऊंड जर तुम्ही रिकॉग्नाइज केले, जर ओळखले, तर तुम्हाला पटकन शब्द कळणार आहे. ठीक आहे. तसंच आणि ट, स्ट कॉन्सोनंटचं ब्लेंडिंग होतं, त्याचं पण आपण एकदा एक स्लाइड एक व्हिडिओ करणार आहोत, पण आता सांगून ठेवते. आता ह्याच्यामध्ये सुद्धा एस, टी, आय, सी, के 5 लेटर्स आहेत. पण साऊंड प्रमाणे जर बघितलं, जर आपण कॉन्सोनंटच्या ब्लेंडिंगच्या नुसार गेलो, तर मग स्ट, ई आणि क. ओके. स्ट, ई, क 3च साऊंड्स होतात पुन्हा. ठीक आहे. तर अशी प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. आणि आता पुढे इटचे शब्द आहेत, ते सोपे शब्द आहेत, त्याच्यामध्ये पटकन वाचायचे. बिट, फिट, हिट, किट, लिट, पिट आणि सिट. ठीक आहे. आता बघूया आपली वाक्य. आता गेल्या 2 व्हिडिओज मध्ये आपण काय केलं होतं, एकसारखी वाक्य म्हणजे इट इज अ रॅट, दिस इज अ ट्री, असं इटचे शब्द, इट पासून सुरू होणारी 4-5 वाक्य, दिस पासून सुरू होणारी 4-5 वाक्य, असं सोपं सोपं केलं होतं. त्याची प्रॅक्टिस आता झालेली आहे. त्यामुळे आता इथे मी सगळी मिक्स वाक्य दिलेली आहेत. कुठे इट वापरलंय, कुठे दिस वापरलंय, कुठे प्रॉपर वेगळं सेंटेन्स वापरलेलं आहे. तर ही सगळी सेंटेन्सेस आता आपण वाचूया आणि फटाफट वाचायचे. ठीक आहे. So first sentence, it is a bin. It is a tin. This is a stick. Pick it up. म्हणजे काय, उचल काहीतरी. जर खाली पडलेलं असेल तर काय म्हणायचं? Pick it up. The pin is red. The pig can run. I can dig. Zip the bag. Bag ची chain लाव. I am sick. Dip your legs into the water. अंघोळ करताना वगैरे गरम पाण्यात पाय बुडून बसायला सगळ्यांना आवडतं, है की नाही. अ फिश हॅज ब्युटिफुल फिन्स. क्विल्ट इज सो सॉफ्ट. ठीक आहे. बघा किती पटापट वाचून झाली वाक्य. आणि तुम्ही थोडस ट्राय करताना बघू शकता की जेव्हा आपण असं वाचतो, आय टी, इट, इट, आय एस, इज, अ, बी आय एन, ब इन, बिन, तर त्याच्यामध्ये किती वेळ जातो आणि मग थोडासा नंतर नंतर आपल्याला कंटाळा येऊ शकतो. त्यामुळे जेवढं तुम्ही वाचन पटकन कराल, फास्ट कराल, तेवढी वाचायला मजा येणार आहे आणि अभ्यास करायला सुद्धा कंटाळा येणार नाही. ठीक आहे. पुढच्या वेळेला नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.